नमस्कार अश्विनीस कुकबुकमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज आपण उपवासाचा उपमा कसा करायचा ते पाहणार आहोत। हा उपमा इतका झटपट बनतो आणि टेस्टी लागतो की हा आपण इतर वेळी आवडीने करून खाऊ शकतो। तर यासाठी मी ते एक पॅन गरम करायला ठेवलं आहे। पॅन थोडंसं गरम झालं की त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलं आहे। आता तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये कच्चे शेंगदाणे घालायचे। तर इथं मी 2 छोटे चमचे कच्चे शेंगदाणे घेतलेत। आता आपल्याला शेंगदाणे तेलावरती छान परतून घ्यायचे आहेत। छान तळले गेले पाहिजेत, जोपर्यंत शेंगदाणे क्रिस्पी होत नाही तोपर्यंत आपल्याला तळायचे आहेत। तर इथे आपले शेंगदाणे क्रिस्पी झालेले आहेत। आता इथे मी एक वाटण करून घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि 2 चमचे कच्चे शेंगदाणे याचं जाडसर भरड अशी करून घेतलेली आहे, ती यामध्ये घातली आहे। तर आता आपल्याला हे वाटण छान तेलावरती परतून घ्यायचं आहे। जोपर्यंत मिरचीचा कच्चा फ्लेवर जात नाही तोपर्यंत आपल्याला तेलावरती छान परतायचं आहे। तुम्ही पाहू शकता मिरचीचा थोडा कलर चेंज झाला आहे, म्हणजे आपली मिरची छान परतली गेली आहे। तर आता आपल्याला यामध्ये बटाटा ॲड करायचा आहे। तर मी इथे बटाटा छोट्या स्लाइसमध्ये कट करून पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे। इथे एक बटाटा घेतला आहे मी। आता बटाटा थोडासा परतून घ्यायचा आहे, बटाटा जास्त परतायची गरज नाही कारण आपल्याला नंतर पाण्यामध्ये बटाटा शिजवायचाच आहे। आता इथे मी 1 कप वरईचे तांदूळ घेतले, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत, ते यामध्ये ॲड करणार आहे। आता वरईचे तांदूळ आपल्याला छान 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे आहेत। तेलावरती छान वरईचे तांदूळ परतले गेले पाहिजेत, त्यामुळे आपला उपमा जो आहे तो सुट्टा सुट्टा व्हायला मदत होते आणि छान फुलून येतो। मी इथे गॅस मंदच ठेवला आहे। मंद गॅसवरती आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे। आपण पाहू शकतो हळूहळू आपला जो वरईचा तांदूळ आहे फुलायला लागला आहे। तर असंच कंटिन्युअसली 2 ते 3 मिनटं परतत राहिल्यावरती आपण पाहू शकतो आपल्या वरईच्या तांदळाचा कसा कलर चेंज झाला आहे आणि फुलला आहे, दाना दाना वेगळा होतो। तर या पॉईंटला आपल्याला इथे पाणी ॲड करायचं आहे। तर मी ज्या वाटेने वरईचे तांदूळ मोजले होते त्याच वाटेने पाणी मोजून घेतलं आहे। तर मी इथे 2 वाटी पाणी घातलं आहे। आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे। व्यवस्थित हलवून झालं की यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे। तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ घालू शकता। मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे। तर इथे पाण्याला एक उकळी आली आहे। तर इथे आपल्याला झाकण ठेवून 5 मिनटं आपला उपमा जो आहे वाफलवून घ्यायचा आहे। तर इथे 5 मिनटं झालेली आहेत, आपण बघूयात। हां, तर इथे पाहू शकतो आपण आपला उपमा छान वाफला गेला आहे, एकदम मोकळा झाला आहे आणि यातला बटाटा देखील शिजला आहे। आता एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे। जसजसा हा उपमा थंड होत जातो तसतसा अजून सुट्टा होत जातो, त्यामुळे ही कन्सिस्टन्सी उपम्याची एकदम बरोबर आहे। तर आपला उपमा रेडी आहे खाण्यासाठी। तर आपण इथे सर्व करून घेतलेला आहे। एकदम मस्त दिसतो आपला उपमा आणि खायलाही तेवढंच टेस्टी लागतो। तर आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा, म्हणजे पुढच्या माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल।